तर विद्यार्थी मित्रांनो, 11वीचे येथेमध्ये आपलं स्वागत आहे। तुम्ही मित्र ते तुम्ही पाहून घेऊ शकता। मानसिक ताण हा प्रकरणात पहिले दोन व्हिडिओ मी अपलोड केले आहेत। आता मागच्या वेळेस आपण विविध संघर्षांचा किंवा ताणक्यांचे प्रकार, त्या व्याख्या इत्यादी गोष्टींचा अभ्यास केला। तर या पाठामध्ये आपण ताणाला प्रतिकार कसा करावा याबद्दलचे धोरणे पाहूयात। तुम्हाला देखील ताण येतो त्याला प्रतिकार कसा करायला पाहिजे याचा देखील या ठिकाणी माहिती मिळेल। पहा, प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक आणि बाह्य ताणकांना सामना करावा लागतो। वैयक्तिक म्हणजे आपले अंतर्गत असतात आणि बाह्य म्हणजे मग असे पहिल्याच्या प्रमाणे बाह्य जे काही असतात, गोंगाट, गर्दी इत्यादी वगैरे। संघर्षांना सामोरे जावे लागते आणि त्यांना तोंडही द्यावे लागते, अन्यथा ताण येऊ शकते। ताणाचा सामना करण्याचे दोन मार्ग आहेत। आता ताण कसं कंट्रोल करायचं, पण त्यासाठी दोन मार्ग या ठिकाणी दिले आहे। समस्या केंद्रित धोरण, भावना केंद्रित धोरण आणि तिसरं आपण पाहूयात। आधी हे दोन पाहूयात आपण। समस्या केंद्रित धोरण हे ताणकांना तोंड देण्याचा प्रत्यक्ष मार्ग आहे। आता जे काय आता आपल्याला जेव्हा ताण येतो तेव्हा आपण काय करायचं, समस्या जे आहेत आता कशाबद्दल ताण आला आहे त्याच्याबद्दल विचार करा आणि त्यांना केंद्रित करा आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा। पहा, त्यानुसार ताणाला तोंड देण्यासाठी व्यक्तीला समोर असलेल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे काम करावे लागते। आता तुम्हाला ताण आला असेल, कशाला पेपर आहेत उद्या, त्याबद्दल ताण असेल, पण ती जी काही परिस्थिती आहे, तुमची पेपर आहेत, त्याच्याबद्दल ताण जेव्हा निर्माण होतो तेव्हा त्याच्यावर फोकस करा। आधी समस्या केंद्रित धोरण वापरण्याच्या व्यक्ती विविध पर्यायाने वापरू समस्येतून मार्ग काढतात। आता एक उदाहरण पाहूयात। सुपी एक फुटबॉल खेळाडू, तिला राज्य स्पर्धेत उतरण्याची इच्छा आहे, पण सराव सामन्यात तिला चांगली प्रतिक्रिया मिळाली नाही। मग ती पोषक आहार सरावाने खेळण्याची उत्तम पद्धती शिकण्यावर भर देते। सुमी संघर्ष सोडवण्याचा प्रत्यक्ष मार्ग वापरते। आता तिला, सुमी ही एक मुलगी आहे, तिला फुटबॉलमध्ये राज्य लेवलपर्यंत जायचं आहे, म्हणून ती काय करते, फक्त मला जायचं म्हणून ती सराव वगैरे करणार नाही असं नाही। पा, तिला जायचं आहे, तिचं लक्ष आहे, त्यामुळे तिच्यामध्ये ताण निर्माण झाला, म्हणून ती काय केली, त्याच्यावर फोकस करण्यासाठी ताण सरावासाठी वापरला। पहा, या मार्गाला आक्रमण करणे असे म्हणतात। आता आक्रमण करणे म्हणजे त्या जेव्हा ताण निर्माण होतो समोरच्या असल्या परिस्थितीवर आपण तयारीने ते सोडण्याचा प्रयत्न करतो। पहा, सुमीचा जेव्हा राज्य स्पर्धेसाठी निवड होत नाही तेव्हा ती सामान्याची मार्गदर्शन किंवा समालोचन म्हणून काम स्वीकारते। येथे ती संघर्ष सोडवण्याची तडजोड करणे हा मार्ग स्वीकारते। तिला अपयश आले की राज्य लेवलमध्ये जाण्यासाठी पण आणि ती दुसरीकडे सामान्याची मार्गदर्शन किंवा समालोचन म्हणून काम स्वीकारले। पहा, या ठिकाणी त्याला तडजोड करणे असे म्हणतात। पहा, यानुसार व्यक्ती जेव्हा तिच्याकडे पात्रता नसल्यामुळे एखादे गाठू शकत नाही तेव्हा ती व्यक्ती त्यासारखीच एखादे शक्य असले गाठण्याचा प्रयत्न करते। अर्थात तडजोडमध्ये तुम्हाला जर परीक्षेत पास झाला नाही, सॉरी आपण परीक्षा सोडूया, तुम्हाला क्रिकेटमध्ये तुम्ही जर MS धोनीसारखे खेळाडू बनले नाहीत, पण त्याच्या व्यतिरिक्त किंवा त्याचे मार्गदर्शन असू शकतात, कोच असू शकतात, हे तुम्ही जर बनलात तर हे तडजोड करून तिकडे गाठणे। पहा, सुपी कदाचित फुटबॉल खेळाडूस पूर्णपणे सोडून देईल आणि स्वतः एखाद्या पूर्णपणे वेगळ्या व तिला आवडणाऱ्या गोष्टीत गुंतवणूक होईल। येथे ती संघर्ष सोडवण्याचा माघार घेणे हा मार्ग वापरला। आता समस्यांचे केंद्रित केलं आणि संघर्ष सोडवले। पहा, या ठिकाणी भावना केंद्रित धोरण, आता भावनाकडे जाऊयात आपण। पहिला समस्या केंद्रित झाला, आता भावना केंद्रित धोरण। काही वेळा एखादी व्यक्ती ध्येय गाठण्याचा प्रयत्न करण्याऐवजी ताणामधून निर्माण होणाऱ्या भावनांना नियंत्रण करण्यावर लक्ष केंद्रित करते। उदाहरणार्थ पाहूयात आपण, सुमी ताणाचा सामना करताना खादाड बनेल, ध्यान धारणा करेल, कविता लिहेल आणि लेखांची मालिका लिहेल किंवा तिचा मार्गदर्शक पक्षपात करून तिला संधी देत नाही म्हणून तक्रार करेल, म्हणजेच ही भावना केंद्रित धोरणांना वापर करेल। हां, जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मिळत नसेल आणि त्या वेगळ्या गोष्टीमध्ये जात असताना त्या ठिकाणी भावना केंद्रित करावं लागतं। पहा, त्यानंतर
यात व्यक्ती ताणाशी संबंधित ऋणात्मक भावनात्मक इत्यादी गोष्टींमध्ये बदल घडून येतात. व्यक्तीला जेव्हा यात ताणाशी संबंधित ऋणात्मक भावनात्मक प्रतिक्रिया नियंत्रित करण्याचा प्रयत्न इथे व्यक्ती ताणकी कमी करण्याचा किंवा संघर्षातून मार करण्याचा प्रयत्न करत नाही तर स्वतःच्या ऋणात्मक प्रतिक्रिया नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते. आता वरील गोष्टीमध्ये आपण जेव्हा पाहतो संघर्षाचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करत नाहीत. आता जेव्हा वरील समस्या केंद्रित धोरणामध्ये त्या ठिकाणी समस्यांचा मार्ग बदलला पाहिजे त्या ठिकाणी त्यांनी मार्ग काढण्याचा प्रयत्न करत नाही तर या ठिकाणामध्ये आपण ऋणात्मक जे काही प्रतिक्रिया असते आपल्याकडे त्याच्यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते. बा उदाहरणार्थ अपर्णा ध्यानधारणा करून तिला अन्न जास्त खाऊन ऋणात्मक भावनावर नियंत्रण देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आठवा पाहूयात आपण स्नेहाच्या वर्गात तास चालव हे आणि तिला भूक लागली हे तिच्याकडे तीन पर्याय उपलब्ध आहेत. ती तास सोडून ती तास चालू असताना शिक्षकापासून लपून खाईल डबा खाईल. ती तास चालू असताना खाणार नाही कारण वर्गात शिक्षक तास घेत आहेत खाणे हे गैर आहे. स्नेहाने काय करणे हे योग्य आहे असे तुम्हाला वाटते कारण सांगितल्या तुम्ही लिहू शकता स्नेहा काय करणे गरजेचं आहे. आता या ठिकाणी तिला तर भूक लागली आहे तर आपण काय करतो या ठिकाणी कंट्रोल करतो बाहेर केवढीही भूक लागली असेल तरी आपण कंट्रोल करतो सर्वांशी सांगत नाही आपण सर मला भूक लागली मी जाणार आहे असं सांगू शकत नाही. म्हणजे किंवा पूर्वतयारी देखील आपली असू शकते कारण तास सुरू होणार आहे म्हणून आपण पूर्वीच जेवण वगैरे आलेलो असतो वगैरे. स्नेहासमोर उपलब्ध असलेल्या पर्यायामधून ती कोणता पर्याय निवडले असे समजून येण्यासाठी डॉक्टर फ्राईड यांचा मनोविश्लेषणाचा सिद्धांत. आता या ठिकाणी सिद्धांत पाहूयात तीन गोष्टी आहेत त्यामध्ये सिद्धांत समजून घेणे गरजेचे आहे. फ्राईडचा मनोविश्लेषणाचा सिद्धांत पाहूयात आपण इदम अहम आणि पराहम हे या सिद्धांतानुसार आपले व्यक्तिमत्व तीन घटकांशी नियंत्रित होते. आता इदम आणि अहम पराहम हे पाहूयात. जेव्हा स्नेहा तास चालू असताना शिक्षकापासून लपून डबा खाते तेव्हा इदमच्या प्रभावामुळे ती एक असा निर्णय घेते. इदम ही मानसिक शक्ती आपल्या जैविक शक्तींचे आधी भंडार आहे. आता इदम म्हणजे जेव्हा शिक्षकांची तास चालू असताना आपण जेव्हा खातो हे इदमचं भंडार आहे. या ठिकाणी इदम हे सुखतत्वावर चाललेले आणि इच्छांची तात्काळ पूर्ती करून समाधान मिळवण्याचे प्रयत्न करते. जेव्हा इदम हे चाललेले जे काही इच्छा असतात आपल्याला इच्छा म्हणजे आता स्नेहाला भूक लागली आहे हे तिची इच्छा झाली आणि ती डबा खाणार आहे पाया ठिकाणी. म्हणजे जेव्हा तास काय सांगतो तर जेव्हा तास चालू असताना देखील डबा खाणे हे चुकीचं आहे पण ती डबा खात असते त्यामुळे इदम हे विचार प्रक्रिया या ठिकाणी येतो. पण इदम प्राथमिक विचार प्रक्रियेनुसार चालते. येथे तर्कशुद्ध विचारांचा अभ्यास असतो. उदाहरणार्थ जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर त्याला कोणी तिला तुम्ही आवडायला हवं इदमचे दोन कार्य दोन शक्तीवर आधारित आहेत. लिबिडो ही लैंगिक शक्ती आहे आणि थँटोस ही विनाशकारी शक्ती आहे. एखादा मुलगा जर इदमच्या प्रभावाखाली असेल तर त्याला जी मुलगी आवडते तो तिच्या जबरदस्ती करेल की तिला पण तो आवडल्याच पाहिजे किंवा त्याचे एकतर्फी प्रेम असेल किंवा तिने नाकारलेले पण तो तिला त्रास देईल. आता हे आपण वर्गात पाहतो प्रेम हा शब्द आपल्याला माहिती आहे. जेव्हा एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडते तर मुलाला किंवा जेव्हा मुलगी आवडताना जर मुलीला जर तो आवडत नसेल तर त्या ठिकाणी गैर होईल. पा जेव्हा दोन्ही आवडतात तेव्हा चालेल पण जेव्हा आवडत नाही तरी देखील तो तिच्याकडेच पाहतो म्हणजेच या ठिकाणी इदमचा प्रयोग होईल. पा आता अहमकडे जाऊयात. जेव्हा तास चालू असताना खायचं नाही असं ठरते आणि मधल्या सुट्टीपर्यंत थांबते तेव्हा अहम कार्य करते. अहम म्हणजे थोडे वेळ थांबणे असा होतो वाटल्यास. अहमचे कार्य वास्तव्य तत्वानुसार चालते. अहमनुसार इदमच्या गरजांची तात्काळ पूर्ती करण्याच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असते. आता अहममध्ये काय सांगितलं तास चालू असताना खायचं नाही असं आहे का नाही. तास चालू असताना आपले जे काही इच्छा असतात ते केल्या तर त्या ठिकाणी इदम हा कार्य करतो आणि तिला जर वाटलं तर तास संपल्यावर खाणे हे त्याच्या अहम प्रक्रियेमध्ये मोडतो. पा कारण त्या अयोग्य असतात
उदाहरणार्थ चांगले गुण मिळवण्यासाठी गैरवापरणे अयोग्य असते आणि हे टाळले गेले पाहिजे, कारण जर विद्यार्थी पकडला गेला तर त्याला विलंबित केल्यामुळे त्याचे वर्ष वाया जाऊ शकते. जर तो पकडला गेला नाही तर पुढच्या वर्षी त्याचा पाया कच्चा असतो. तर आपण देखील चांगले गुण मिळवण्यासाठी कॉपी वगैरे करतो, पण यावर्षी तुम्ही पकडला गेलात नाही, पण पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा करता त्यावेळेस तुमची जे काय पाया असते पुढच्या वर्षीची पाया कच्चा असते. पा अहमचे कार्य दुय्यम विचार प्रक्रियेनुसार चालते, कारण आपल्या गरजांची पूर्ती जेव्हा केव्हा व कशी करायची हे ठरवण्याचे अहम सक्षम आहे. पा म्हणजे या ठिकाणी परीक्षेचा जो काही पाया आहे तो असं धरला आहे, असं हा उदाहरण घेतलं आहे की जेव्हा स्नेहा ही मुलगी त्याला खायचं कधी आहे, ती तास चालू असताना खाणार आहे का नाही, ती तास संपल्यावर खाणार आहे. तसंच परीक्षामध्ये आपण जेव्हा कॉपी करतो ते कॉपी करणं योग्य आहे का नाही, पण योग्य नाही पण पुढच्या वर्षी जेव्हा आपण जातो त्यावेळेस तिथे जेव्हा आपण कॉपी केलं असतो त्या ठिकाणी त्याचा पाया मात्र कच्चा असतो. पप्पा आता पराअह म्हणजे काय पाहूयात. स्नेहासमोर उपलब्ध असलेल्या पर्यायामधून ती कोणता पर्याय निवडले हे समजून घेण्यासाठी डॉक्टर फ्राईड यांचा मनोविश्लेषण सिद्धांत समजून घेणे गरजेचं आहे. स्नेहा जेव्हा वर्गात डबा खात नाही, कारण हे नैतिकदृष्ट्या चूक आहे, नक्कीच आपण शाळेमध्ये डबा खाणे हे चूक आहे, व असे वागण्यामुळे शिक्षकांना वाईट वाटेल असा निर्णय घेते, तेव्हा ती परामच्या प्रभावाखाली निर्णय घेते. आता शिक्षकांना खाणे हे जेव्हा ती विचार करते आणि तिला वाटते की शिक्षकांसमोर डबा खाणे हे गैर आहे, त्या ठिकाणी पराहम काय हा कार्य करतो. पराहम म्हणजे समाजातील नीती महत्त्व आणि मूल्ये जे आपण पालक मित्रमैत्रिणी आणि शाळेकडून न कळत आत्मसात करतो. आता आत्मसात काय करणे, शिक्षक समोर असताना डबा न खाणे हे आपल्याला कोणी शिकवलं आहे का, कुठल्या पुस्तकामध्ये वगैरे नाही, शिकवले असतील पण हे जे काही गोष्टी आहेत हे समाजाकडून मित्रमैत्रिणीकडून पालकाकडून मिळाले असतात. हे समाजात काय करावे किंवा करू नये याबद्दल अखिल माहिती नियम असते. पराहम हे नैतिकतेवर आधारित असून त्यातून बरोबर काय आणि चुकीचे काय हे आदर्श संकल्पनेवर आधारित असते. तर या गोष्टीतून सर्वच निकष येतो की तुम्ही जे आहात तुम्हाला वाटतं डबा खाऊ नये शिक्षकांसमोर, हे तुम्ही कुणाकडून तर शिकले आहे आणि ते आपण अप्लाय करतो. बा या सिद्धांतानुसार आपल्या प्रतिक्रिया या तीन यंत्रणेच्या आंतरक्रियावर अवलंबून असते. उदाहरणार्थ अपेक्षांना अहम जर तिच्या परीक्षेत गैरमार्ग करण्याचा प्रवृत्तीने नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला तर तिला चिंतेत अनुभवता येईल. एखाद्या वेळी जेव्हा व्यक्तीला काहीतरी चुकत आहे अशी भावना निर्माण होते तेव्हा तिच्या मनात चिंतेची भावना दाटून येते व अशावेळी नाडीचे ठोके वाढतात, छाती धडधड होते, हाताला घाम येणे, असा कोरडा पकडणे अशी लक्षणे दिसून येतात. जेव्हा आपण पी करणे हे चूक असून देखील आपण जेव्हा करतो जेव्हा आपण पकडले जाऊ शकतो अशा गोष्टी या ठिकाणी घडताना दिसतात. जर अपेक्षाने परीक्षेत गैरमार्ग वापरण्याचा प्रयत्न केला तर तिच्या इदम व आराम संघर्ष निर्माण होतो, तिला परिणामी काळजी वाटू लागते आणि तिच्या चेतापेशी चिंतेत अनुभव येईल. जर अपेक्षांच्या पराहम आणि अहममध्ये संघर्ष झाला तर तिला नैतिक चिंतेचा अनुभव येईल. तिला वाटेल की तिच्या कुटुंबाचा फसवा आहे आणि तिला या पापाशी शिक्षा मिळणार आहे. आता पराहम आणि अहममध्ये तेव्हा तुम्ही खाल म्हणजे तुमच्याकडे असलेला डबा तुम्ही खाल आणि पराहमध्ये तुम्ही डबा न खाणे हे कोणाकडून तर शिकले आहेत म्हणजे त्यांचा गैरवापर होईल पा या ठिकाणी आणि तुम्हाला त्या ठिकाणी एक शिक्षा म्हणून काहीतरी मिळेल. पा इथे संरक्षण यंत्रणेची भूमिका महत्त्वाची असते. एखादी घटना व्यक्तीसमोर त्रासदायक असेल तर त्यामुळे चिंता निर्माण होते आणि व्यक्तीला ताणाचा सामना करावा लागतो. येथे ती संरक्षण यंत्रणेचा वापर करून कठोर वास्तव्यापासून स्वतःचे रक्षण करेल. आता आपण संरक्षण यंत्रणा म्हणजे काय हे लक्षात घेऊयात. आता या ठिकाणी कृती दिलेली आहे पहा संरक्षण यंत्रणेची काही उदाहरणं आहेत ते पाहूयात. पहिलं आहे अजहर लहान असताना वडिलांच्या मर्जीविरुद्ध जत्रे गेला आणि हरवला. 3 दिवस त्याला रस्त्यावर राहावे लागले व विविध घटकांचा सामना करावा लागला, पण त्याला ही घटना अजिबात आठवत नाही. आता हे जे काही 7 उदाहरणं आहेत ते 7 जे काही प्रकार आहेत संरक्षण यंत्रणेची त्याच्याशी जुळून पाहूयात आपण. आता दमनचा इथे नंतर त्या उदाहरण नंतर पाहूयात. आता या ठिकाणी संघर्ष सोडण्याचं अपयश आले
तर मनावर ताण येतो, परिणामी व्यक्तिमत्व पराभवांची भावना निर्माण होते, त्यामुळे त्याचा अहमला धक्का बसतो, अहमला धक्का पोचतो, तेव्हा म्हणजेच व्यक्तीला अस्तित्वाचा धक्का पोचल्यासारखे असते। म्हणून व्यक्ती हा ताण धक्का कमी करण्यासाठी अप्रत्यक्ष मार्गाचा अवलंब करते, त्याला संरक्षण यंत्रणा असे म्हणतात। आता आपण प्रमुख संरक्षण यंत्रणा पाहूयात आणि जे काही मागील उदाहरणं आहेत ते देखील याच्याशी जुळवून पाहूयात। आता मगाशी वाचलेले उदाहरण, अझर हा जत्रेत गेला आणि हरवला आणि त्याला 4 दिवस रस्त्यावर राहावे लागले। आता या ठिकाणी त्याचा सविस्तर आणि दमन याच्याशी जुळवून पाहूयात। अझरच्या उदाहरणात जो आजापण ते पण दुःखादायक आठवणी विसरून गेला आहे किंवा त्या आठवणीचं दमन झाले आहे। आता दमन म्हणजे ती जी काही झालेली घटना आहे ती त्याच्या आयुष्यातील महत्त्वाची होती पण तो विसरून गेला आहे या ठिकाणी। या संरक्षण यंत्रणेला दमन असे म्हणतात। दमन करणे या यंत्रणेला व्यक्तिगत त्रासदायक किंवा भीतीदायक वाटणाऱ्या घटना व्यक्ती जाणतेपणे विसरून जातो। आता तुम्हाला भीतीदायक याच्यामध्ये काय दिसेल तर तो हरवला होता खरं तर, पण त्याला ती गोष्ट आठवत नाही म्हणजे त्या ठिकाणी दमन झाले पा। ज्या आठवणीमध्ये पराहमध्ये अपराधीपणाची भावना जागृत होते अशा आठवणींचे दमन होऊ शकते। ही संरक्षण ही यंत्रणा विसरणे यापेक्षा वेगळे आहे, कारण विसरलेली गोष्ट कधीतरी आठवू शकते, मात्र दमन झालेल्या आठवणी पूर्णपणे विसरल्या जातात आणि व्यक्तीला त्या कधीही आठवू शकत नाहीत। नक्कीच त्या ठिकाणी झालेल्या प्रमाणामध्ये आपण जो काय आजार आहे त्याला तो हरवला होता ते खूप महत्त्वाचे होते पण तो आठवत नाही या ठिकाणी। त्यानंतर आहे भाव विस्थापन। आधी उदाहरण पाहूयात आपण। आता दमनमध्ये रॉबर्टला कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ओरडा दिला, घरी येऊन त्यांनी शुल्लक चुकीसाठी बायकोला ओरडा दिला। आता या उदाहरणाशी येथे भाव विस्थापनमध्ये जाऊयात आपण। आता भाविस्तन रॉबर्टच्या उदाहरणावरून त्याच्या वरिष्ठ अधिकारी राग त्याच्या बायकोवर काढतो त्याला भाविस्थापन असे म्हणतात। भाविस्थापन म्हणजे एका व्यक्तीचा राग दुसऱ्या व्यक्तीवर दुर्बल व्यक्तीवर किंवा वस्तूवर काढणे। आता या ठिकाणी दिल्याप्रमाणे जो काही रॉबर्ट आहे त्यांनी आपला जो काही भाविस्थापन आपल्या बायकोवर वगैरे काढला त्याच्यावर राग व्यक्त करू शकत नाही, म्हणून मग ती त्या राग स्वपेक्षा दुर्बल घटकांच्या व्यक्तीवर काढते किंवा वस्तूवर न काढता दुसऱ्यावर व्यक्त करते। कार्यालयात अंकितांची अधिकारी ओरडा घरी जाऊन अंकिता नवऱ्याला ओरडली। आता प्रक्षेपण आपण पाहूयात, प्रक्षेपण मागील हे पाहूयात, त्यानंतर आपण पाहूयात भाविस्थापन प्रक्षेपण, त्यानंतर आधी आपण उदाहरणाकडे जाऊयात। उदाहरणामध्ये प्रीतमला तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौथा आहे वाटतं, एक मिनटं, तिसरंच आहे। प्रीतमला त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने राग आला आहे पण ते नाकारतो आणि म्हणतोय की त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याबद्दल त्याच्याबद्दल राग आहे। आता हे उदाहरण आपण प्रक्षेपणामध्ये पाहूयात। प्रीतमच्या उदाहरणावरून त्याला त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा राग आला होता पण तो म्हणतो की त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला त्याचा राग आला आहे। आता यामध्ये प्रक्षेपण म्हणजे एकाचं दुसऱ्याला पाठवणे पहा, याला प्रक्षेपण असे म्हणतात। यात व्यक्ती स्वतःच्या अस्वीकृत भावना व त्याच्या स्वतःच्या नाही तर त्याच्या इतरांच्या आहेत। आता आपण जे काही म्हणतो तेव्हा एखादा राग दुसऱ्याला ढकलतो किंवा त्यांनीच केलं त्याच्यामुळे झालं असं आपण म्हणतो पहा, तर इतरांच्या आहेत असे आपण भासवतो म्हणजे जे स्वतःचे नाहीत इतरांचे आहेत असे भासवतो। उदाहरणार्थ पाहूयात, राकेशला जर अभ्यास न केल्यामुळे पेपर जड गेला तर तो म्हणेल की बरेच प्रश्न अभ्यासाक्रमाबाहेरील होते। आता अभ्यास करणारे बाहेरले नसणारच आहेत कारण क्वेश्चन काढणारे देखील अभ्यासक्रमातीलच काढतील, तो स्वतःवर दोष देणार नाही। प्रीतमच्या उदाहरणावरून त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याचा राग आला आहे पण तो म्हणतो की वरिष्ठ अधिकाऱ्याला प्रीतमचा राग आला हे याला प्रक्षेपण असे म्हणतात पहा, असे भासवणे। आता या ठिकाणी चित्र दिलं आहे, मी नापास झालो कारण माझे शिक्षक आणि माझा तिरस्कार असं त्यांनी उदाहरणाद्वारे सांगितले आहे। त्यानंतर आपण चौथा पाहूयात उदात्तीकरण, त्यानंतर आधी उदाहरणं पाहूयात चौथामधील। मितालीला एक मुलगा आवडतो पण त्या मुलाला मिताली आवडत नाही, मितालीला कविता लिहिणे आवडते, ती
ने तिचे सर्व लक्ष कविता लिहिण्यावर केंद्रित केले. या ठिकाणी तिची जी काही वाईट गोष्ट आहे ती सोडून आपल्या मूळ चांगल्या आणि गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पहा. आता तेच उदाहरणाद्वारे पाहूयात. उदाहरणामध्ये मितालीच्या उदाहरणात देवी तिचे वेदना आणि ऊर्जा ही एका विधायक आणि सृजनशील करण्यासाठी खर्च केली, याला उदात्तीकरण असे म्हणतात. उदात्तीकरण म्हणजे दुसऱ्यासाठी खर्च करणे पहा. उदात्तीकरण ही समायोजन मदत करणारी संरक्षण यंत्रणा आहे, कारण यात ऋणात्मक चिंतेत धनात्मक ऊर्जेत रूपांतर होते. स्वतःची ऊर्जा सामाजिकदृष्ट्या अमान्य वर्तनात वापरण्याऐवजी व्यक्ती तीच ऊर्जा जास्त स्वीकृत आणि निर्मितीक्षम कामासाठी वापरले पाहिजे. आता उदाहरणावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की उदात्तीकरण म्हणजे काय ते. त्यानंतर पाहूयात तादात्म्यीकरण. आता तादात्म्यीकरण हे पाचवं आहे, त्यासाठी आधी आपण उदाहरणाकडे पाहूयात जाऊयात. उदाहरणामध्ये पाचवा, राधिकाला आई खूप तापट स्वभावाची आहे. राधिकाला आईला घाबरते आणि ती तिच्या वागण्याची नक्कल करत आहे. आता यामध्ये काय दिसेल, आई रागट आहे हे तिची नकल करते पहा. म्हणजे या ठिकाणी त्याची जागा म्हणजे त्यांनी तिची नकल केली, म्हणजे त्याचा विरुद्ध दिशा त्यांनी पाहिली पहा. राधिकाला उदाहरणात राधिका नकळत ज्या आईला ते घाबरते तिच्यासारखी वागते, त्याला तादात्म्यीकरण असे म्हणतात. आता तुम्ही देखील ह्या गोष्टी करत असतील असं मी म्हणतो. त्याचे येथे व्यक्ती इतर व्यक्तीचा बोलण्याची पद्धत त्याचे व्यक्तिमत्व गुण स्वीकारते व येणारा ताण कमी करण्याचा प्रयत्न करते. आता तुम्ही देखील आपल्या आईला घाबरता तुम्ही देखील, पण तिच्या कामाची जेव्हा तुम्ही नकल करता म्हणजे ते आईसमोर जो काय आलेला तुम्हाला ताण असतो तो घालवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता पहा. त्यानंतर सहावा पाहूयात, परमिनला गरीब आहे तिचा आणि तिचा इच्छा ती पूर्ण करू शकत नाही. परमिंदर चैनीचे आयुष्य जगण्याचे दिवा स्वप्न पाहतो. आता दिवा स्वप्नामध्ये हा दिवा स्वप्न पाहणे, आपण देखील दिवा स्वप्न पाहत असतो कधी कधी, माझ्याकडे खूप पैसा असला पाहिजे, गाडी असली पाहिजे इत्यादी. आता आपण दिवा स्वप्नाकडे जाऊयात. परमिंदरच्या उदाहरणात ती वास्तव्यापासून पळून जाण्यासाठी दिवा स्वप्न पाहते. वास्तव म्हणजे आता परमिंदर ही गरीब आहे, त्याची वास्तव आहे, पण तिला त्याच्यातून जायचं आहे पहा. ते जेव्हा आयुष्यात अतिताण निर्माण होतो तेव्हा न कळत त्याला तोंड देण्यासाठी लोक दिवा स्वप्नात रमणात होतात. तरुणवयीन व्यक्ती वर्गात पहिले येण्याचे दिवा स्वप्न पाहू शकते, किंवा एखादी लोकप्रिय व्यक्ती त्याचे मित्र असण्याचे दिवा स्वप्न पाहू शकते. पण दिवा स्वप्न पाहण्याचा अतिरेक झाल्यास व्यक्ती वास्तव्यापासून दूर जाऊ शकते व ते हे मानसिकदृष्ट्या धोकादायक असते. नक्कीच आपण जास्त दिवा स्वप्न देखील जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला देखील ह्या गोष्टी भासत असतात. त्यानंतर शेवटचं पाहूयात आपण सातवा, लुबिनला गाडी घेणे परवडत नाही. ती म्हणते की गाड्या पर्यावरणाची. आता त्यामुळे गाडी घेणे कोण सोडत नाही, पण इथे उदाहरणाद्वारे पाहूयात आपण वृथा समर्थन या उदाहरणाचे घटक आहे हा सातवा. जुबिनच्या उदाहरणात वृथा समर्थन या संरक्षण यंत्रणेचा वापर झाला आहे. वृथा समर्थनाच्या व्यक्ती स्वतःची अपयशाबद्दल किंवा कमतरतेबद्दल खोटी कारणे देते. या परिस्थितीत व्यक्ती स्वतःला वर्तनाची खोटी कारणे देते किंवा खरी कारणे स्वीकारत नाही. मी नापास झालो कारण शिक्षकांना मी आवडत नाही. आता हे कारण असणार आहे का नसणार आहे, याला वृथा समर्पण असे म्हणतात. आता आपण माहिती करून घेतलेल्या संरक्षण यंत्रणा व्यतिरिक्त इतर संपूर्ण संरक्षण यंत्रणेची ओळख खालील आकृतीत करून घेऊयात पहा. तुमच्या आयुष्यातील सातवा मी कृती धावा पाहतोय. तुमच्या आयुष्यातील तणावपूर्ण घटना आठवा. तुम्ही या घटकांना कसे सामोरे गेलात, आता तुम्हाला तणावपूर्ण वातावरण सांगतो मी. 10वीचे जे बोर्ड पेपर होते त्या ठिकाणी तुम्ही कसे गेलात, तुम्ही समस्या केंद्रित की भावना केंद्रित धोरणे वापरलेत, तुम्ही संरक्षण यंत्रणेचा वापर केला होतात का तेव्हा आणि कसा याबद्दल मत नोंदवा. तुम्ही हे नोंदवू शकता, मी वरील उदाहरणं सांगितलं आहे.
या पाठात आपण काही पद्धतींची माहिती घेतली की जी ताण कमी करण्याची उपयोगी पडते. आम्हाला अशी आशा वाटते की तुम्हाला यातून ताण निर्माण होण्याची कारणे समजायला हवीत. नक्कीच तुम्हाला देखील ह्या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे ताण कमी होईल. आता इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये तुम्हाला संरक्षण यंत्रणेची सविस्तर माहिती, फ्राईडचा मनोविश्लेषणाचा सिद्धांत, ताणला सामना करणारे दोन मार्गाबद्दल सविस्तर माहिती लिहा. या ठिकाणी मी इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत. तुमचे विदा घेतो. धन्यवाद.